विनायक राऊत आणखीन काय बोलतात याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास वळूयात पुढच्या बातमीकडे. महत्वाची बातमी ती म्हणजे निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामधील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. राज्यामधील 11 लोकसभा मतदारसंघामध्ये मंगळवारी मतदान होत आहे तर शेवटचा दिवस असल्यामुळे आज प्रचाराचा सुपर संडे पाहायला मिळतोय. राज्यभरात आज नेत्यांच्या 13 जाहीर सभा आहेत. 5 ठिकाणी रॅली निघणार आहे. काही वेळातच रॅलीला सुद्धा सुरुवात होणार आहे. आज नेत्यांच्या 12 जाहीर सभा होत आहेत आणि 5 ठिकाणी रॅली निघतीय. निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामधील प्रचाराच्या तोफा आज थंडावत आहेत आणि दृश्य जे आहे ते आपण पाहत आहे. सोलापूरमधली प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ ही रॅली जी आहे ती निघालेली आहे. पायी रॅली जी आहे ती या ठिकाणी निघालेली आहे. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपचे राम सातपुते यांच्यामध्ये ही थेट लढत जी आहे ती होतीये. मंगळवारी सोलापूरसाठी मतदान होणार आहे. सोलापूरची लढत सुद्धा अत्यंत महत्वाची मानली जाते. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे जे पहिलं भाषण झालेलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की राम सातपुते यांना आपल्याला त्यांच्या मूळ ठिकाणी पाठवून द्यायचं आहे आणि सोलापूरची जागा ही आता निवडून आलोच म्हणून समजा असा विश्वास जो आहे तो धैर्यशील मोहिते पाटलांनी बोलून दाखवलेला होता आणि त्यावर प्रणिती शिंदे सुद्धा यांनी सुद्धा सकारात्मक वक्तव्य केलेलं होतं.